साऱ्या विश्वाला शांतीचा करुणेचा आणि सद्धम्माचा सिद्धांत मांडून ज्यांनी जगाला सर्वात आधी बुद्धाची विचारसरणीने बौद्धमय भारत केला असे तथागत महाकरुणिक भगवान गौतम बुद्ध, बुद्धाच्या विचारांनी भारताला दुसऱ्यांदा ज्यांनी बौद्धमय भारत केले असे महान चक्रवर्ती सम्राट राजा अशोक, तसेच याच सम्राट अशोकाच्या स्वप्नातील भारत निर्माण होण्यासाठी ज्यांनी 8 लाख लोकांना 14 ऑक्टोबर 1956 नागपूरच्या नागभूमीत धम्मदीक्षा दिली असे भारतीय घटनेचे प्रमुख शिल्पकार विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यासह तमाम बहुजन महापुरुषांना महामातांना आजच्या या धम्मचक्र प्रवर्तन दिनाला प्रथमतः त्रिवार अभिवादन करतो. आलेल्या सर्व भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी तसेच माझे सर्व बौद्ध बांधव आपण सगळ्यांना प्रथमतः मी धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या सहर्ष शुभेच्छा व्यक्त करतो. या ठिकाणी आपण 65वा धम्मचक्र प्रवर्तन दिवस साजरा करत आहोत. साजरा करत असताना आपण निश्चितच या दिवसानिमित्त आपण आपल्या धम्माची सुद्धा चिकित्सा केली पाहिजे, कारण तथागत बुद्धांनी सांगितलेलं होतं की मी सांगतोय म्हणून तो स्वीकारू नका, किंवा कुणीतरी तत्वज्ञानी आहे म्हणूनही स्वीकारू नका. तर तुमच्या बुद्धीला प्रश्न विचारून तुमच्या बुद्धीला जर का पटत असेल तर तो स्वीकारा आणि त्या तो अंगीकारा. अशा पद्धतीचा धम्म डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेला आहे. आणि तो देत असताना बाबासाहेबांना माहिती होतं की आपला जो समाज आहे. स्वागत भगवान गौतम बुद्ध परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन. आज अशोका विजयादशमी धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या निमित्ताने चोपडा पंचक्रोशीतील सर्व समाज बांधव चोपडा येथील मुख्य ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या ठिकाणी संपूर्ण समाज बांधव एकत्रित जमा झाला. सर्व समाज बांधवांनी धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या निमित्ताने या ठिकाणी त्रिशरण पंचशील या ग्रहण करून अभिवादन केलं आणि या चळवळीस गतिमान होण्यासाठी विचारविनिमय या ठिकाणी तरुण बांधव सर्व समाज या ठिकाणी व्यक्त केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला धम्म हा सर्वांनी अनुसरावा, त्याचं आचरण करावं. आज या निमित्ताने मी एवढं सांगू इच्छेन, धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या निमित्ताने सर्व बहुजन समाज बांधवांना मी शुभेच्छा देऊ इच्छितो.